नमस्कार, फूडीज कॉर्नर मराठीमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत रताळ्याचे काप। सध्या नवरात्रीचा सीझन चालू आहे। नवरात्रीमध्ये उपवासाला काय करायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतो आपल्याला। अगदी साधी सोपी 2 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे। तर आपण रताळ्याचे काप बनवायला सुरुवात करूया। आपण आता रताळ्याचे गोड काप बनवणार आहोत। तर त्याच्यासाठी मी इथे पाव किलो रताळी घेतलेली आहेत। आता आपण रताळ्याचे गोड काप बनवणार आहोत। तर त्याच्यासाठी मी इथे पाव किलो रताळी घेतलेली आहे। ही रताळी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। साजूक तूप घेतलं आहे 1 चमचा आणि साखर घेतली आहे। साखर आपण चवीप्रमाणे घालायची। आपल्याला जास्त गोड लागत असेल तर गोडीनुसार साखर घालायची, कमी गोड लागत असेल तर साखर कमी घालायची। आता आपण रताळ्याचे व्यवस्थित असे साल काढून घेऊया। अशा पद्धतीने आता मी सर्व रताळ्याची साल काढून घेते। अशा पद्धतीने आपलं रताळ्याची साल काढून झालेली आहे। तर आपण चाकूच्या साहाय्याने किंवा किसणीच्या साहाय्याने त्याच्या गोल गोल चकत्या करून घेऊ। तर आता आपण चाकूच्या साहाय्याने अशा गोल गोल त्याच्या चकत्या करून घेऊया। मी किसणीच्या साहाय्याने केलं तरी पण चालेल। जास्त जाडही नाही करायच्या, जास्त पातळही नाही करायच्या। ही रेसिपी इतकी झटपट होणारी रेसिपी आहे। आता मी सगळ्या चकत्या करून घेते अशा पद्धतीने। अशा पद्धतीने आपले रताळ्याचे काप करून झालेले आहेत। तर आता थोडंसं तूप टाकून आपण त्याला वाफवून घेऊया। आता आपण गॅसवर एक भांडं ठेवून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आता आपण तूप घालून घेऊया। आता आपलं तूपही त्याच्यामध्ये घालून झालेलं आहे। तूप छान गरम झालं की आपल्याला रताळ्याचे काप घालून घ्यायचे। तूप छान असं गरम झालेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये रताळ्याचे काप घालून घेणार आहोत। अशा पद्धतीने मी सर्व काप घालून घेते। आता आपले सर्व काप टाकून झालेले आहेत त्याच्यामध्ये। आता आपण व्यवस्थित असं त्याला व्यवस्थित छान असं त्याला हलवून घेऊया। गॅस हा मीडियम ठेवायचा, जास्त हाय फ्लेम करायची नाही गॅसची। आता ते आपल्याला 3 मिनिटासाठी त्याला झाकून ठेवायचं आहे। तर आता मी 3 मिनिटासाठी झाकण ठेवून देते। 3 मिनिटे झालेले आहेत। आता आपण झाकण काढून पाहूया। तर आपल्या रताळ्याच्या कापाचा कलर चेंज झालेला आहे। तर आता आपण त्याच्यामध्ये साखर घालून घेऊया। आता आपण साखर घालून घेऊया। मी 2 चमचे साखर घेतलेली आहे। तुम्हाला जर गोड लागत असेल तर तुम्ही जास्तही साखर घालू शकता। मला जरा कमी गोड पाहिजे होतं म्हणून मी साखर जरा कमी घातली। आता ही साखर आपण व्यवस्थित अशी सगळीकडे परतवून घेऊ साखर। आणि परत आपल्याला 3 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे। झटपट होणारी ही रेसिपी आहे। तुम्ही याचे तिखटही काप करू शकता। तिखटही काप खूप छान लागतात याचे। जर गोडच लागत असेल, साखर तिखट खाऊन पण कधी कधी कंटाळा येतो, तर गोड खायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने गोड काप रताळ्याचे करू शकता। आता मी 3 मिनिटासाठी परत झाकण ठेवून घेणार आहे त्याच्यावर। गॅसची फ्लेम ही एकदम आता आपले 3 मिनिटं झालेले आहेत। आता आपण झाकण काढून बघूया। तर आपली साखर एकदम व्यवस्थित विरघळलेली आहे। याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही। एकदम छान अशी साखर आपली विरघळलेली आहे। आता आपण ते व्यवस्थित शिजलंय की नाही बघायचं, फक्त थंड झाल्यावर बघायचं जरा। आता गरम आहे तर मी एका वाटीमध्ये तुम्हाला काढून दाखवते। आपल्या रताळ्याचा काप व्यवस्थित असा शिजलेला आहे। तर आता आपण गॅस बंद करून 5 मिनिटं त्याला थंड करायला ठेवूया। आता आपण गॅस बंद करूया आणि 5 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवूया। आता आपण एका डिशमध्ये सर्व करून घेऊया। असे छान आपले रताळ्याचे काप झालेले आहेत। ही रेसिपी सर्वात सोपी रेसिपी आहे। वेळही लागत नाही जास्त तिला। जास्तच भूक लागली असेल आपल्याला तर आपण हे पटकन करून खाऊ शकतो। अशा रीतीने तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
आणि तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.